Please say something about Lohgad. How do you feel, and what about your thoughts about Sayed? Place very beautiful, especially on the top. Okay. Beautiful view around. गिरिदुर्ग लोहगड. लोहगड. लोहगड किल्ला पुणे जिल्ह्यातील लोणावळा गावाजवळ सह्याद्री रांगेत वसलेला किल्ला आहे. या किल्ल्याची उंची 3400 फूट असून चढायला अतिशय सोपा आणि पुण्यावरून 50 किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला आहे. लोहगडावरून पावनीच्या धरणाचे सुंदर दृश्य दिसते. किल्ल्याचा पहिला दरवाजा म्हणजे गणेश दरवाजा. असे सांगितले जाते की याच्या डाव्या आणि उजव्या बुरुजाखाली सावळे कुटुंबाचा नरबळी देण्यात आला होता आणि त्याच्या बदल्यात त्याच्या वंशजांना लोहगडाची पाटीलकी देण्यात आली. गणेश दरवाजातून आत गेल्यावर आपल्याला तोफा बघायला मिळतात. तोफांच्या शेजारी शिलालेख ठेवलेला आहे. शिलालेख ब्रह्मलिपीमध्ये लिहिलेला आहे आणि भाषा प्राकृत प्रभावित संस्कृत आहे. लोहगडाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे कडाच्या टोकेवर बांधलेली चिरेबंदी वाट. अशी रेखीव वाट फार कमी दुर्गांवर बघायला मिळते. एकदा का कोणी या वाटेवर पाय टाकला की मग तो माणूस वर येईस्तो पहारेकरांच्या नजरेआड जात नाही. गडाच्या पहिल्या मजल्यावर एक गुप्त वाट दिसली, पण ती बंद होती. सोळाशे 57 मध्ये शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडी परिसर जिंकून घेतला. त्यांनी लोहगड विसापूर हा सर्व परिसर स्वराज्यात सामील करून घेतला. पण 1665 मध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांना स्वाधीन करण्यात आला आणि त्यानंतर 1670 मध्ये मराठ्यांनी हा किल्ला परत जिंकला. लोहगडाचा द्वारसमूह आगळा वेगळा आणि विचारांती बांधलेला दिसतो. गडावर गेल्यावर वरच्या बुरुजावरून हा सर्व मार्ग न्याहाळता येतो. कड्याच्या टोकावरचे हे बांधकाम खूप सुंदर आहे.
गडावर काही परप्रांतीय पण दिसत होते. मग त्यांचा विचार जाणून घ्यायचा प्रयत्न केला. Please say something about Lohgad. How do you feel and what about your thoughts about It's a Sayed? place very beautiful, especially on the top. Okay. Yeah, beautiful view around. It's very, very nice. Yeah. Yeah. What about you? How do you feel now? You get started in Sayedri. Okay. Hi guys. Hi guys. From which country you belong? We are from Russia. Okay. Hi. So how do you feel in Sayedri? Amazing views. Okay. Have you feel ever this kind of adventure in your country, or it's a complete new experience for you, I guess? Exactly, it's a new experience because everything is so different from our country. Okay. So it's very unusual to have such. This is your first trip or? Yes, it's our first visit. Okay. Myself Akshay. My name is Marina. Hi. Nice to meet you. Thank you. गडावर पुढे चढल्यावर लागतो तो नारायण दरवाजा. हा दरवाजा नाना फडणवीसांनी बांधला. नारायण दरवाजानंतर सगळ्यात प्राचीन दरवाजा लागतो तो म्हणजे हनुमान दरवाजा. हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. यावर हनुमानाची मूर्ती कोरलेली दिसते. महादरवाजातून आत शिरताच लोहारखाण्याचे भग्न अवशेष शिवकालीन सभागृहात बघायला मिळतात. पुढे थोडे उजवीकडे गेल्यास उंचवट्याचा भाग आहे. तेथे आधी एक हनुमंताचं मंदिर आणि हनुमंताच्या मंदिरासमोर सुंदर असे शिवमंदिर आहे. महादेव मंदिराच्या समोर पुढे थोडं चालत गेल्यास आपल्याला अष्टकोनी त्र्यंबक तलाव बघायला मिळतो. बाजूला पिण्याच्या पाण्याचे टाके देखील आहे. ही गडावरील पिण्याच्या पाण्याची एकमेव सोय आहे. उजव्या बाजूने समोर गेल्यावर धान्य कोठार आहे. ध्वजस्तंभाच्या उजवीकडे चालत गेल्यास लक्ष्मी कोठी आहे. पहिल्या सुरत लुटीच्या वेळेस आणलेली संपत्ती नेताजी पालकर यांनी लोहागडावर आणून ठेवली होती. त्यामुळे या कोठीचे नाव पडले लक्ष्मी कोठी. लोहगडाला बळकट आणि संरक्षित करण्यासाठी शेजारी बांधलेला दिसतो तो विसापूर किल्ला.
पुढे 15 ते 20 मिनिटं चालत गेल्यास एक मोठे तळे आढळते. नाना फडणवीसांनी या 16 कोणी तळ्याची बांधणी केली होती. गडावरून पाहिले असता विंचवाच्या नांगीसारखा दिसणारा भाग म्हणजे विंचूकडा. विंचूगड्यावर जाण्यासाठी एक कठीण टप्पा उतरून पलीकडे जावे लागते. विंचूगडा म्हणजे 1500 मीटर लांब आणि 30 मीटर रुंद अशी ही डोंगराची सोंड आहे. विंचूगडाकडे जाताना वाड्यांचे काही अवशेष पण बघायला मिळतात. या भागात पाण्याची उत्तम सोय आहे. गडाच्या आजूबाजूचा परिसर न्याहाळण्यासाठी विंचूकड्याचा उपयोग होत असावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर अशी ही लोहगड सर करण्याची मोहीम तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सह्याद्रीमधील माझी ही भटकंती अशीच सुरू राहावी हीच शिवचरणी प्रार्थना. जय शिवराय.